नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय आपला बुद्धिमत्ता सारणी परस्पर संबंध स्पर्धा परीक्षा. तर आता सुरुवात करूया. पहिला प्रश्न, 5 ला 19 तर 7 ला किती? बघा, 5 ला 19 तर 7 ला किती काढायचं आपल्याला. ऑप्शन आहेत 22 29 27 20. याचं उत्तर येणार आहे 27. कसं येईल ते बघा. 5 × 4 = 20 - 1 तसं इथं 7 × 4 = 28 - 1 बरोबर किती आला? 27 उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 11 3 तर 19 किती? 11 3 तर 19 किती? 1 + 1 = 2 + 1 = 3. 9 × 1 = 10. याचं उत्तर बघा कसं आलं. 3 चा वर्ग अधिक 2 बरोबर येईल आता 4 चा वर्ग अधिक 3 बरोबर 19 येईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणून याचं उत्तर आहे 4. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 448 + 112 तर 1 किती? 112 + 448 होते, तसंच 1 काय नाही येईल, 104 ने. जर आपण 104 ला जर 4 ने गुणले तर 1 उत्तर येईल. म्हणून याचं उत्तर येईल 104. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 234 + 24 तर 354 किती? याचं उत्तर बघा कसं काढलं आहे. 2 × 3 × 4 = 24. इथं तसंच 3 × 5 × 4 = 60 येईल विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 27 + 9 तर 42 किती? 9 × 2 = 18 × 3 = 27. गुणाकारने आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे बघा काय करायला, 7 अधिक 2 = 9. इथं 4 अधिक 2 = 6 येईल विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे 6. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 7 + 17 तर क्वेश्चन मार्क्स 29 तर क्वेश्चन मार्क्सच्या जागी काय येईल विद्यार्थी मित्रांनो. चला तर याचं काढूया आपण. इथे बघा कसं केलेलं आहे, 7 × 2 = 14 + 3. इथे करायचं आहे आपल्याला बघा 29 कसं येईल. मग 13 × 2 = 26 + 3 = 29 उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे 13. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 56 * 78 तर 78 किती? इथे काढून बघू आपण. 8 × 7 = 56 येईल उत्तर मित्रांनो. 8 × 7 = 56 / 2 = 28 येईल. तसं इथं आपण करणार आहोत, 5 × 30 = 2 = 15 होईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणून याचं उत्तर येईल 15. अशाच नवीन व्हिडिओ सबस्क्राईब करा, माझ्या चॅनल बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.